नमस्कार, फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण प्रॉन्स कोळीवाडा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। अगदी साधी सोपी रेसिपी आहे। आज मी ही रेसिपी वेगळ्या स्टाईलमध्ये बनवली आहे, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढली आहे। मी अर्धा किलो कोळंबी घेतली आहे, 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अद्रक लसूण पेस्ट, मीठ, गरम मसाला, मालवणी लाल मसाला, काळी मिरी पूड, हळदी पावडर, खाण्याचा लाल रंग, लिंबू। सर्वात आधी कोळंबी मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी अर्धा लिंबाचा रस घेतला आहे, 1 चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून आता हे एकत्र करा। आणि त्यात 2 चमचे आले लसूण पेस्ट घालून व्यवस्थित एकत्र करून अर्ध्या तासासाठी ठेवून द्या। आता आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे। त्यासाठी मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे। तेल गरम होईपर्यंत आपण कोळीवाड्याची तयारी करून घेऊया। त्यासाठी 1 वाटी बेसनाचं पीठ, त्यातच अर्धी वाटी तांदळाचं पीठ, थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकत्र करा। आणि मग त्यामध्ये 1 मोठा चमचा मालवणी लाल मसाला घालून घ्या। चवीपुरतं मीठ घाला। किंचित असा खाण्याचा रंग घ्या। आपलं मिश्रण पूर्णपणे तयार आहे। कोळंबी पण चांगल्या प्रमाणे मॅरिनेट झालेली आहे, ती आपण यात घालून घेऊया। तेल तापलेलं आहे, त्यात आपण एक एक करून प्रॉन्स तळून घेऊया। खूप वेळ आपल्याला हे तेलामध्ये तळायचे नाहीये, नाहीतर ते कडक होतील। पंधरा मिनिटं बारीक गॅसवर आपल्याला हे तळायचे आहेत। मस्त कुरकुरीत दिसत आहेत हे। खरपूस असा लाल रंग आला की काढून घेऊयात। आपला प्रॉन्स कोळीवाडा खाण्यासाठी तयार आहे, पण या रेसिपीला मी वेगळी ट्विस्ट देणार आहे। त्यासाठी मी कढईत थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि त्यातच 3 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घातल्या आहेत। 2 चमचे सोया सॉस घालून आपला तयार प्रॉन्स कोळीवाडा त्यात घालून एकत्र करूया। दोन मिनिटं परतून घ्या आणि त्यात 3 चमचे शेजवान चटणी ॲड करा। कॉर्नफ्लॉवर पेस्ट घालून घ्या। तुम्ही बघू शकता प्रॉन्स कोळीवाड्याला वेगळं ट्विस्ट दिलेला आहे। आता आपला प्रॉन्स कोळीवाडा तयार झालेला आहे। मस्त जबरदस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे। रेसिपी कशी झाली आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते कमेंटद्वारे नक्की कळवा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा चमचमीत रेसिपी बरोबर। तोपर्यंत पाहत राहा फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनल। Click the subscribe button, press the bell icon and never miss the update.